हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे कीर्ती फूड्स मोमेंट या चॅनलवर. आज आपण येथे एक थंडगार असा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे बिस्किटे आणि टोस्ट यांचे कुल्फी आईस्क्रीम. अशी ही थंडगार कुल्फी आईस्क्रीम मी स्टेप बाय स्टेप मेन्शन केलेली आहे, तुम्ही ती बघून घ्याल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही ती बघा. थंडगार कुल्फीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या आईस्क्रीम रेसिपीला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू ऑल अँड बाय बाय. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन.